ಅನಂತಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ರಾಜಾಧಿರಾಜ ಯೋಗಿರಾಜ ಪರಬ್ರಹ್ಮ ಜಗತ್ಪಾಲಕ ಅಕ್ಕಲಕೋಟ ನಿವಾಸಿ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ದೇವಾಂಚಾಚರಣಿ ಲೀನ ಹೂನ್ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ದೇವಾಂಚಾಚರಣಿ ಆಪ್ಲಾ ಭಕ್ತಿಭಾವ ಅರ್ಪಣ ಕರುನ್ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ದೇವಾಂಚಾಚರಣಿ ಪೂರ್ಣ ಶರಣಾಗತ ಹೂನ್ ಆಯಿ ಜಗದಂಬೆಚ್ಯಾ ಆಚರಣಿ ಪೂರ್ಣಪಣೆ ಸಮರ್ಪಿತ ಹೂನ್ ಆಣಿ ಆಯಿಚ್ಯಾ ಕೃಪೆಚಿ ಯಾಚನಾ ಕರುನ್ ಆಯಿಚ್ಯಾ ಯಾ ನವರಾತ್ರಿ ಉತ್ಸವಾಮಧೆ ಆಜ್ ಷಷ್ಠಿ ತಿಥಿ ಆಹೆ ಆಣಿ ಆಜ್ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಮಠ ಗಾವಖಡಿ ಯೇಥೆ ಆಪಣ ಸರ್ವಾಂಚ್ಯಾ ಸಹಕಾರ್ಯಾನ ಆಪಣ ಸರ್ವಾಂಚ್ಯಾ ಭಕ್ತಿಭಾವಾನ ಆಪಣ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ದೇವ ಮಾತಾ ಶ್ರೀ ಭಗವತಿ ಆಣಿ ಶ್ರೀ ಷಷ್ಠಿ ದೇವಿಚ ಪೂಜನ ಆಪಣ ಕೇರ್ತೋ ಆಹೋತ್. ಯಾ ನವರಾತ್ರಿಚ್ಯಾ ದರಮ್ಯಾನ್ ಆಯಿ ಚರಿತ್ರಾಚ ಶ್ರವಣ ಪಠಣ ಜೋ ಕೋಣಿ ಕರ್ತೋ ತ್ಯಾಚ ಮನೋರಥ ಸಫಲ ಹೋತ. ಕಾರಣ ಯಾ ಆಯಿಚ್ಯಾ ಚರಿತ್ರಾಮಧ್ಯೆ ಎವಡ ಕಾಹಿ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಆಹೆ ಕಿ ತ್ಯಾಚ್ಯಾ ನುಸ್ತ್ಯಾ ಶ್ರವಣ ಕರಣಾನೆ ದೇಖೀಲ್ ಅನೇಕ ಜನ್ಮಾಂಚಿ ಪಾಪ ದಗ್ಧ ಹೋತಾತ್ ಅಸಂ ಶ್ರೀ ವ್ಯಾಸಮುನಿ ಮನಾಲೆ ಆಹೆ. ಆಪಣ ಕಾಲ ಪಾಹಿಲಂ ಶುಂಭ ಆಣಿ ನಿಶುಂಭ ಯಾ ದೋನ್ ರಾಕ್ಷಸ ವೀರಾನ ಬ್ರಹ್ಮದೇವಾಚ ವರದಾನ ಪ್ರಾಪ್ತ ಝಾಲ. ತ್ಯಾ ದೋನ್ ರಾಕ್ಷಸ ವೀರಾಂಪೈಕಿ ತ್ಯಾಂಚಾ ಮೋಠಾ ಭಾಊ ಜೋ ಶುಂಭ ತೋ ಸಿಂಹಾಸನಾವರ ಬಸಲಾ ಆಣಿ ಸರ್ವ ರಾಕ್ಷಸ ವೀರ ತ್ಯಾ ಶುಂಭಾಲಾ ಯೇವೂನ ಭೇಟಾಲಾ ಲಾಗಲೆ ಪ್ರಾಪ್ತ ಹೋಗು ಲಾಗಲೆ. ಆಪಣ ಸಮಾಜಮಧ್ಯೆ ಪಾಹತೋ ಕಿ ಜಿಥೆ ದುಷ್ಟ ಪ್ರವೃತ್ತಿ ಆಹೆ ತಿಥೆ ಲೋಕ ಚಟ್ಕನ್ ಏಕತ್ರ ಇದ್ದಾರ. ಜಿಥೆ ದುಷ್ಕರ್ಮ ಕರಾಯಚ ಆಹೆ ತಿಥೆ ಲೋಕ ಏಕತ್ರ ಯೇವೂನ್ ತೆ ದುಷ್ಕರ್ಮ ಕರುನ್ ಮೋಕಳೆ ಹೋತಾರ. ಕಾರಣ ಕಾಯ? ಕಾರಣ ಹೀ ದುಷ್ಟ ಪ್ರವೃತ್ತಿ ಅಸ್ತೆ ತ್ಯಾಮಧ್ಯೆ ದುಸರ್ಯಾಚಂ ಕಾಹಿ ನಾ ಕಾಹಿತರಿ ಹರಣ ಕರಣ್ಯಾಚಿ ವೃತ್ತಿ ಅಸ್ತೆ. ಏಕ ತರ ದುಸರ್ಯಾಚಂ ಧನ ಹರಣ ಕರಾವ, ದುಸರ್ಯಾಚಿ ಸಂಪತ್ತಿ ಹರಣ ಕರಾವಿ, ದುಸರ್ಯಾಚಂ ಐಶ್ವರ್ಯ ಹರಣ ಕರಾವ, ದುಸರ್ಯಾಚಿ ಸುಖ ಶಾಂತಿ ಹರಣ ಕರಾವಿ. ಆಣಿ ಅಗದಿಸ ನಾಹೀ ತರ ಆಜ ಕಲಿಚಾ ಪ್ರಭಾವ ಪ್ರಚಂಡ ಮೋಠ್ಯಾ ಪ್ರಮಾಣಾತ ವಾಡಲ್ಯಾಮುಳೆ ಅಗದಿಚ ಕಾಹಿ ಹರಣ ಕರಾಯಲಾ ಮಿಳಾಲಂ ನಾಹೀ ತರ ಹೀ ದುಷ್ಟ ಪ್ರವೃತ್ತಿ ದುಸರ್ಯಾಚಿ ಇಭ್ರತ ಹೀ ಹರಣ ಕರಾಯಲಾ ಮಾಗೆ ಪುಡೆ ಪಹಾತ ನಾಹೀ. ಕಾರಣ ಮನೂನ್ ತರ ಹೀ ದುಷ್ಟ ಪ್ರವೃತ್ತಿ ವಾಡತ್ ಚಾಲಿ. ಆಜ ವಿಶ್ವಾಮಧ್ಯೆ ಧರ್ಮ ಜೋ ಆಹೆ ತೋ ಕೇವಳ 25% ಕಮಿ ಶಿಲ್ಲಕ್ ರಾಹಿಲಾ ಆಹೆ. ಕಾರಣ ಹೇ ಕಲಿಯುಗ ಆಹೆ ಆಣಿ 75% ಜಾಸ್ತ ಅಧರ್ಮಾಚ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ಆಹೆ ಆಣಿ ತ್ಯಾಮುಳೆ ಕಾಯ ಹೋತ ತರ ದುಷ್ಟ ಪ್ರವೃತ್ತಿ ಜ್ಯಾ ಆಹೆತ್ ತ್ಯಾ ದಿವಸೇನ್ದಿವಸ ವಾಡತ್ ಚಾಲ್ಯ ಆಹೆ. ಆಣಿ ಮನೂನ್ ಅಶಾ ಪರಿಸ್ಥಿತಿಮಧ್ಯೆ ಆಪಲ್ಯಾಸಾರಖ್ಯಾ ಮನಾಮಧ್ಯೆ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ದೇವ ಮಂಜೇತ ಶ್ರೀ ಪರಮಾತ್ಮ ಆಣಿ ಪ್ರಕೃತಿ ಮಂಜೆ ಶ್ರೀ ಭಗವತಿಚ್ಯಾ ಠಾಯಿ ಶುದ್ಧ ಭಕ್ತಿಭಾವ ಅಸಲೆಲ್ಯಾ ಭಕ್ತಗಣಾಂಚಿ ಅತ್ಯಂತ ಅವಶ್ಯಕತಾ ಆಹೆ. ಕಾರಣ ವೈಟಾವರ್ ಮಾತ ಕರಾಯಚಿ ಅಸೇಲ್ ತರ ಜೆ ಚಾಂಗಲ ಆಹೆ ತೆ ವೃದ್ಧಿಂಗತ ವಾವ ಲಾಗ್ತ, ಚಾಂಗಲ್ಯಾಚ ಸಾಮರ್ಥ್ಯ ವಾಡಾಯಲ ಲಾಗ್ತ. ಆಣಿ ಜೋಪರ್ಯಂತ ಚಾಂಗಲ್ಯಾಚ ಸಾಮರ್ಥ್ಯ ವಾಡತ್ ನಾಹೀ ತೋಪರ್ಯಂತ ವೈಟಾವರ್ ಕಾಹಿ ಮಾತ ಕರ್ತಾ ಯೇತ ನಾಹೀ. ಹಾ ಶುಂಭ ಆಣಿ ನಿಶುಂಭ ಯಾನಾ ಅನೇಕ ರಾಕ್ಷಸ ವೀರ ಯೇವೂನ ಭೇಟಲೆ ತ್ಯಾಮಧ್ಯೆ ಮೀ ಆಪಣಾಲಾ ಮಟ್ಲ ಕಿ ಏಕ ರಕ್ತಬೀಜ ನಾವಾಚಾ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಭಾವೀ ಆಣಿ ಶೂರವೀರ ಅಸಾ ರಾಕ್ಷಸ ಹೋತಾ. ತ್ಯಾ ರಾಕ್ಷಸಾಚ ಏಕ ವೈಶಿಷ್ಟ್ಯ ಹೋತ ತೆ ಮ್ಹಣಜೆ ಸಮರಾಂಗಣಾಮಧ್ಯೆ ಯುದ್ಧಭೂಮಿಮಧ್ಯೆ ಜೆವ್ಹಾ ತ್ಯಾಚ್ಯಾವರ್ ಕುಣಿಹೀ ಶಸ್ತ್ರಾಚಾ ಪ್ರಹಾರ ಕರೀತ ಅಸೆ ಆಣಿ ತ್ಯಾಚ್ಯಾ ಶರೀರಾತೂನ್ ಜೆವಢೆ ರಕ್ತಾಚೆ ಥೇಂಬ ಖಾಲಿ ಪಡತ ಅಸತ್ ತೆವಢ್ಯಾ
रक्ताच्या थेंबातून त्याच्यासारखेच दिसणारे आणि त्याच्यासारखेच सामर्थ्यशाली दुष्ट प्रवृत्तीचे राक्षस निर्माण होत असत. त्यामुळे त्याला पराजित करणं केवळ अशक्य होतं. मात्र काय होतं बघा, शुंभ आणि निशुंभ या दोघांना ब्रह्मदेवाचं वरदान प्राप्त झाल्याने दोघेही उन्मत्त झाले आणि त्यांनी देवांवर स्वारी करण्याचं मनोरथ रचलं. मग त्यामध्ये शुंभ जो होता तो सिंहासनावर बसला आणि निशुंभ जो होता त्याने संपूर्ण सैन्याचा अधिकारी तो झाला. आणि तो आपल्या भावाला म्हणाला की आता मी इंद्रावर स्वारी करतो आणि त्याला पराजित करतो आणि त्याला आपल्या चरणाशी आणून ठेवतो. तेव्हा शुंभ त्याला काय म्हणाला, अरे इंद्र तसा पराक्रमी आहे, त्याच्याकडे देवसेना आहे, प्रत्यक्ष विष्णू इंद्राच्या पाठीशी उभा असतो, म्हणून तू असं कर, जेवढे राक्षसवीर आहेत चंडमुंड धूम्रलोचन रक्तबीज यांना घेऊन तू इंद्रावर स्वारी कर. पण तो निशुंभ जो होता त्याला वरदान प्राप्त झाल्याने तो उन्मत्त झाला होता. तो काय म्हणाला, मला इतर राक्षसवीरांची आवश्यकता नाही, त्यांना मी आपल्यासोबत ठेवतो आणि मीच सेना घेऊन जातो आणि सहजगत्या त्या इंद्राला परास्त करतो. आणि त्याप्रमाणे तो उन्मत्त झालेला राक्षस देवलोकावर स्वारी करून आला. इंद्राला त्याने आव्हान दिलं आणि इंद्र आपल्या लोकपालांसहित देवसेना घेऊन समरांगणामध्ये उपस्थित झाला. हा निशुंभ जो होता तो युद्धामध्ये सुद्धा निपुण होता. तो सर्व अष्टपालांबरोबर युद्ध करता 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 देवसैन्यामध्ये घुसू लागला आणि तो इंद्राच्या समोर येऊन उभा ठाकला. त्याने जसं इंद्राला पाहिलं त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. नेहमी असंच होतं बघा, चांगल्याच्या समोर वाईट आलं की ते वाईट जे असतं ते चवताळल्यासारखं करतं बघा, कारण त्याला ठाऊक असत की या चांगल्याला मी परास्त केलं नाही तर हे माझा नाश करेल. वाईटावर मात करायची असेल तर चांगलंच असायला हवं, द्वेषावर मात करायची असेल तर मनामध्ये प्रेम निर्माण करावं. कारण भगवंतानी म्हटलंय, चांगलं आणि वाईट दोन्ही रूप माझीच आहेत. म्हणजे चांगलंही माझंच आहे, वाईटही माझंच आहे. चांगल्याच्या सोबत जर मी वाईट ठेवलं नाही तर चांगल्याचं महत्व कळत नाही बाबा, आणि म्हणून वाईटाला महत्व आहे. चांगल्याचं महत्व जनमानसाला कळावं म्हणून वाईट असणं आवश्यक. त्यामुळे आपण एक लक्षात घ्या की जिथे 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 सत्कर्म घडत असतात आपल्याला दुष्ट प्रवृत्ती प्रबळ होताना दिसतात, हे सगळीकडेच घडते. होय, हे सत्य आहे, कारण जर दुष्ट प्रवृत्ती नसतील तर सत्प्रवृत्तींना काही महत्व राहत नाही. दुःख नसेल तर सुखाचं महत्व कळतच नाही. दुःख आला की सुखाचं महत्व कळतं आणि आपण म्हणतो मला सुख हवं, मात्र जो सुखामध्ये लोळत असतो तो कधीच म्हणत नाही की मला सुख हवं, कारण दुःख असल्यामुळे सुखाचं महत्व त्याला कळत नाही. तसंच झालं, इंद्राच्या समोर तो निशुंभ येऊन उभा ठाकला आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकामध्ये गेली आणि तो इंद्रावर प्रहार करायला पुढे सरसावला. त्या निशुंभ राक्षसामध्ये आणि इंद्रामध्ये भयंकर युद्ध झालं, तुंबळ युद्ध झालं.
त्या युद्धाचं वर्णन करणं केवळ अशक्य आहे अशा प्रकारचं युद्ध झालं. दोघे एकमेकावर शस्त्र चालवत आहेत आणि इंद्राच्या लक्षात आलं की इतर शस्त्रांनी हा राक्षस काही जेरीस येत नाही, त्यामुळे याला जर परास्त करायचं असेल तर मला वज्रास्त्र चालवावं लागेल. आणि इंद्राने काय केलं, आपलं वज्र काढलं आणि त्याने त्या राक्षसाच्या छातीवर प्रहार केला. त्या राक्षसाच्या छातीवर जसा प्रहार झाला तो राक्षस कळवळला, त्याच्या शरीरामध्ये एक प्रचंड वेदना निर्माण झाली आणि ती वेदना त्याला सहन न झाल्याने तो समरांगणामध्ये मूर्छित होऊन पडला. जसा तो निशुंभ समरांगणात मूर्छित होऊन पडला, राक्षस सैन्यामध्ये हाहाकार माजला. राक्षस सैन्यामध्ये हाहाकार माजला आणि सर्व राक्षस सैन्य समरांगण सोडून पळू लागले. इथे देवसेनेमध्ये इंद्राचा जय जयकार सुरू झाला, दुंदुभी वाजू लागली, विजयोत्सव सुरू झाला. देवांना वाटलं की निशुंभाला आम्ही आता पराजित केलं म्हणजे आता आम्ही शांतपणे राहू शकतो, आम्ही आमच्या सामर्थ्यावर त्या राक्षस वीराला परास्त केलं. बघा, हा मी पडा जो आहे आमच्या सामर्थ्यावर, मी केलं माझ्यामुळे होतं, हा मी पडा आला की समजावं की चांगलं जे जे आहे ते कमी व्हायला लागलं आहे. स्वामीने म्हटलं होतं काय, अरे या मीच्या नादी लागू नकोस, हा काही तुझ्या कल्याणाचा विषय नाही. जो करतो मी मी त्याच चांगलं होतं कमी, म्हणून या मीच्या नादाला लागू नकोस, त्याच्यापासून चार हात दूर राहा. पण हा मी जो आहे याची सत्ता माणसाच्या बुद्धीवर आणि मनावरही चालत असते आणि त्यामुळे काय होतं की या मीपणाने माणसाची बुद्धी सुद्धा योग्य दिशेने चालत नाही, मनाचं काही त्याच्या समोर अजिबात चालत नाही. त्यामुळे मन आणि बुद्धी या मीच्या अधीन होते आणि जे चांगलं कुणी सांगितलं तर ते ऐकायला मनुष्य तयार होत नाही. देवांचंही असंच झालं काहीस, त्यांना वाटलं आम्ही आमच्या सामर्थ्यावर त्या राक्षसाला परास्त केलं आहे, आमच्या सारखे शूरवीर आता त्रैलोक्यामध्ये कुणी नाही. निशुंभचा पराभव झाल्याची वार्ता राक्षस सैन्यानी पाताळात येऊन शुंभाला सांगितली आणि थोडा वेळ तो चिंतेत पडला, कारण तो त्याचा भाऊ होता. तो चिंतेत पडला, अरे कसं झालं असं, माझा भाऊ एवढा प्रबळ असताना देखील तो समरांगणात मूर्छित कसा पडला, काय आहे, जे वाईट असतं त्याचा प्रभाव काही काळ चालतो, दीर्घकाळ टिकणार काय आहे तर ते चांगलं. असत्य फार काळ चालत नाही, पण जेव्हा ते चालतं, जेव्हा असत्य चालतं तेव्हा आपल्याला असं वाटतं अरे हे सत्याला मृत्युमुखी पाडणार की काय, पण सत्याला मृत्युमुखी पाडण्याची हिम्मत सामर्थ्य असत्यामध्ये कधीच नसतं, कधी नव्हतं, कधी नाही आणि कधी असणारही नाही. कारण ह्या विश्वामध्ये सत्ता चालते ती सत्याचीच,
श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणी केवळ आणि केवळ सत्यच चालतं, असत्य तिथे नामशेष होत. आणि म्हणून श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणी काही असलं तरी आपण सत्य वचनच बोलावं, असत्य वचन कधीही बोलू नये. देवांची ती दरपोक्ती, देवांचा तो उन्मत्तपणा निश्चितच देवांना भोवणार. शुंभाने काय केलं, त्वरित त्याचं जे राक्षसवीर होते चंडमुंड धूम्रलोचन रक्तबीज या सर्वांना सोबत घेतलं आणि आपल्या अगणित अशा सैन्यासहित त्याने त्वरित इंद्रावर स्वारी केली. इंद्रावर स्वारी केली आणि त्याच्या त्या राक्षस सैन्यासमोर देवसैन्याचं काहीही चाललं नाही. त्या शुंभाने वरुणाला पराजित केलं, वायूला पराजित केलं, अग्नीला पराजित केलं, यमालाही पराजित केलं आणि नंतर त्याने इंद्रालाही पराजित केलं. इंद्रालाही पराजित केलं आणि देवलोकांचं जे राज्य होतं त्या राज्याच्या गादीवर तो स्वतः बसला आणि सर्व दैवतांना देवलोकातून हाकलून दिलं. त्रैलोक्यावर त्याची सत्ता प्रस्थापित झाली. आता राक्षसाची सत्ता त्रैलोक्यावर प्रस्थापित झाल्यानंतर काय होणार, दुष्कर्मांना सुकाळ येतो, दुष्कर्म वाढतात, सत्कर्मांचा नाश होऊ लागतो, ती लय पावू लागतात. इंद्र म्हणून आता शुंभ राज्य करू लागला. भूतलावर जे जे यज्ञ होऊ लागले त्या यज्ञातील भाग त्या शुंभाला द्यायला सुरुवात झाली. कारण यज्ञ केले जातात ते दैवतांना प्रसन्न करण्यासाठी. आणि ही दैवत कोण असतात, तर वायू असतो, अग्नी असतो, वरुण असतो, इंद्र असतो. या दैवतांसाठी यज्ञ केले जातात आणि त्या यज्ञातील भाग त्यांना देण्यात येतो. पण आता या सर्वांवर त्या शुंभाची सत्ता असल्यामुळे यज्ञातील प्रत्येक भाग त्याला द्यायला सुरुवात झाली आणि त्यामुळे काय झालं, तो अधिक बलशाली होऊ लागला. राक्षसवीर जे होते ते देवलोकामध्ये आले आणि तिथे अमृत प्राशन करू लागले, सोमरस पिऊ लागले, अप्सरांचं नृत्य पाहू लागले. आणि ज्याच्यामुळे हे प्राप्त झालं त्या शुंभ राक्षसाचा ते जय जयकार करू लागले. देवांना मात्र अत्यंत वाईट दिवस आले, त्यांची दयनीय अवस्था झाली, त्यांना भूतलावर यावं लागलं, डोंगर कपाऱ्यामध्ये जाऊन लपून बसावं लागलं. आणि असं करता करता काही हजार वर्ष निघून गेली आणि तरीसुद्धा या शुंभ राक्षसाचा काही पाडाव होईल अशी स्थिती उरली नाही. तेव्हा हे लोकपाल जे आहेत ते एकत्र आले आणि ते चर्चा करू लागले काय करायचं, आपलं गतवैभव आपल्याला कसं प्राप्त होणार. आणि म्हणून त्यांनी काय केलं, देवांचे गुरु बृहस्पती त्यांच्याकडे ते गेले. आता आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो, अरे मग जेव्हा ते परास्त झाले युद्धामध्ये तेव्हाच ते बृहस्पतींकडे का गेले नाहीत. तर हा काळाचा महिमा आहे. इथे प्रारब्ध जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं ठरतं. कारण जेव्हा एखाद्या माणसाला दुर्गती प्राप्त होते तेव्हा त्याला श्री स्वामी समर्थ देवाचं नामसुद्धा आठवत नाही, माता भगवतीचं त्याला विस्मरण होतं. देवांचं तसंच झालं.
देवांचं तसंच झालं, त्यांना आपल्या गुरूंचंही स्मरण झालं नाही आणि माता भगवतीचंही स्मरण झालं नाही. मात्र आता त्यांचे दिवस बदलण्याचे जेव्हा वेळ आली तेव्हा ते आपल्या गुरूंकडे गेले, बृहस्पतींकडे गेले आणि त्यांनी आपली कैफियत बृहस्पतींसमोर मांडली. तेव्हा श्री गुरुदेव काय म्हणाले की हे देवलोक हो, प्रारब्ध आणि दैवासमोर काही चालत नाही बाबा. जे प्रारब्धात आहे ते भोगून संपवावं. मात्र असं करताना जे सामर्थ्य आहे त्या सामर्थ्याचं जर विस्मरण झालं तर प्रारब्ध भोगताना नको त्या यातना सहन कराव्या लागतात. मात्र प्रारब्ध वाईट समोर आलं तर त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा नाही का? प्रयत्न जरूर करायचाच आहे, कारण वाईटावर मात करण्याचा प्रयत्न व्हायलाच हवा. मग त्यात इंद्रदेव त्यांना म्हणाले की हे गुरुदेव, आम्ही सर्व देवलोक अत्यंत आनंदात आणि सुख समाधानाने जीवन व्यतीत करीत असताना हे अशा प्रकारचं जीणं आमच्या नशिबात का आलं? तर त्यावर गुरुदेवाने एक स्मितहास्य केलं आणि म्हणाले, हे देवलोक हो, हा प्रारब्धाचा म्हणजेच काळाचा महिमा आहे. आपल्याला सुख प्राप्त झालं, समाधान मिळालं, आनंद प्राप्त झाला, त्यानंतर आपण काय केलं? आपण त्या सुखामध्ये लोळत राहिलात, आनंदाचा केवळ उपभोग घेत राहिलात आणि ज्याच्यामुळे हे आनंद हा आनंद मिळाला, हे सुख मिळालं, हे वैभव मिळालं, त्या सामर्थ्याचं आपल्याला विस्मरण झालं. आपण ही पाहतो श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणी अनेक भक्तगण आपलं मनोरथ घेऊन येतात आणि श्री स्वामी समर्थ देवांच्या सामर्थ्यानं त्यांचं मनोरथ सफल होतच. पण एकदा का मनोरथ सफल झालं की तो आपल्या प्रपंचामध्ये असा काही गुंतून जातो की तो मागे वळून श्री स्वामी समर्थ देवाकडे पाहतही नाही, हे वास्तव आहे. आणि मग काय होतं की मी माझ्या घरामध्ये असलेल्या विद्युत प्रकाशाचं बटणच दाबत नसल्यामुळे माझ्या घरामध्ये अंधार निर्माण होतो. माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा असंच होतं. स्वामी कृपेचा प्रकाश त्याच्या जीवनामध्ये येत नाही कारण तो आवश्यक असलेलं बटण दाबत नाही, त्याला विस्मरण होतं. दैवतांचंही तसंच झालं. बृहस्पती काय म्हणाले, गुरुदेव काय म्हणाले, आपल्याला स्मरण आहे का? महिषासुराने आपलं जीणं मुश्किल केलं होतं, त्यावेळेला माता भगवतीनं आपल्या सामर्थ्यानं त्या महिषासुराचा वध केला आणि आपल्याला दुःखमुक्त केलं होतं. पण आपण दुःखातून मुक्त झालात, सुखामध्ये लोळू लागलात आणि आपल्याला त्या माता श्री भगवतीचं विस्मरण झालं रे बाबानं. चांगल्याचं विस्मरण झालं की वाईट जे असतं ते आपल्या मनाचा, बुद्धीचा, शरीराचा, जीवनाचा ताबा घेतं. म्हणून चांगल्याचं स्मरण नित्य असावं. माता भगवतीचं आपल्याला विस्मरण झालं, आपण विसरून गेला. आता एक करा, त्या मातेनं आपल्याला एक वचन दिलं आहे, त्या वचनाचं स्मरण करा. माता काय म्हणाली होती, जेव्हा कधी तुम्ही अडचणीत याल, जेव्हा कधी तुमच्यावर वाईटाचं आक्रमण होईल,
तुमचं जीवन यातनामय होईल तेव्हा आपण माझं स्मरण करा, मी आपलं रक्षण करेन. बृहस्पतीने त्यांना आठवण करून दिली तेव्हा देवांच्या लक्षात आलं, अरे हो, काही हजार वर्षांपूर्वी मातेनं आपल्याला महिषासुराच्या तावडीतून सोडवलं होतं, आपल्याला दुःखमुक्त केलं होतं, पण त्यानंतर आपण ते विसरून गेलो आणि त्यामुळेच आपल्याला ही अशा प्रकारची यातना आणि वेदना प्राप्त झाली आहे. त्यावेळ बृहस्पती म्हणाले, आपण एक काम करा, आपण हिमालयामध्ये जा भूतलावर. आता सध्या माता भगवतीचा निवास जो आहे तो हिमालयावर आहे, आपण तिथे जाऊन आईला शरण व्हा, आईची स्तुती करा, माफी मागा, आई आपल्यावर निश्चितपणे कृपा करेल. त्याप्रमाणे इंद्र, त्याचे लोकपाल आणि सर्व देवगण हिमालयावर उपस्थित झाले आणि त्यांनी आई भगवतीची स्तुती करायला सुरुवात केली. सर्वांनी नतमस्तक होऊन आईची प्रार्थना केली, हे माते श्री भगवती, तूच आम्हाला या दुःखातून मुक्त केलं होतंस, तूच आमचं रक्षण केलं होतंस. ब्रह्मा विष्णू महेश हे सर्व सामर्थ्यशाली त्रिदेव जे आहेत, जे उत्पत्ती स्थिती आणि लय करण्याचं काम करतात. ब्रह्मा उत्पत्ती करतो, विष्णू स्थिती म्हणजे पालन करतो आणि रुद्र म्हणजेच भगवान शंकर हे लय करतात. ते आपल्याच सामर्थ्यानं आणि शक्तीने करत असतात. तरी हे सर्व सामर्थ्यशाली देवी, आम्ही आपल्याला पूर्णपणे शरणागत आहोत. आमच्याकडून आपलं जे विस्मरण झालं त्याबद्दल आपण आम्हाला क्षमा करा आणि आम्ही पुन्हा एकदा फारच हालाकीच्या स्थितीमध्ये आहोत, दुःखाने वेढलेले आहोत, तरी आपण आमचं रक्षण करण्याची कृपा करावी. काय होतं, माणूस सुद्धा जेव्हा अडचणीत असतो तेव्हा तो अगदी लीन होतो, तेव्हा तो अगदी मनापासून दैवतांची याचना करतो. आणि म्हणून सत्पुरुष जे आहेत त्यांच्या जीवनाकडे आपण पाहिलं तर त्यांच्या जीवनामध्ये सातत्यानं काही ना काहीतरी प्रश्न निर्माण होत राहतात. का? जेवढे प्रश्न अधिक तेवढी लीनता अधिक. आपल्याला ठाऊक आहे संत कबीरांनी परमेश्वराकडे काय मागणं मागितलं, त्यांनी परमेश्वराला काय सांगितलं, की हे परमेश्वरा, तू मला सातत्यानं अडचणीत आणत जा, की माझ्याकडे जेवढ्या अडचणी जास्त असतील तेवढं मला तुझं स्मरण होईल, माझ्याकडे जेवढं दुःख असेल तेवढं मला जास्त स्मरण होईल, कारण मी सुद्धा एक मानव आहे आणि मानवाचा गुणधर्म काय आहे, तर जेव्हा तो सुखामध्ये असतो तेव्हा त्याला तुझं विस्मरण होतं आणि म्हणून मला सुख नको, मला तू सातत्यानं दुःख देत राहा, मला सातत्यानं अडचणी निर्माण करत राहा, म्हणजे सातत्यानं मला तुझं स्मरण राहील. आपण श्री स्वामी समर्थ देवांना काय प्रार्थना करावी, हे श्री स्वामी समर्थ देवा, मला सातत्यानं आपल्या चरणाशी ठेवा, माझ्या मनामध्ये सातत्यानं आपल्या विषयीचा भक्तिभाव वृद्धिंगत होऊ द्या, मला सातत्यानं आपलं स्मरण होऊ द्या, माझ्या जीवनात काय घडावं हे आपणच ठरवा, मात्र काही झालं तरी मला आपलं विस्मरण होणार नाही एवढी आपण कृपा करा.
कारण जर आपल्याला श्री स्वामी समर्थ देवांचं सातत्याने स्मरण झालं तर दुःख दारिद्र्य अडचणी यातना वेदना आपल्या वाटेला यायला धजावत नाही. म्हणून आपण काय करावं, सातत्यानं श्री स्वामी समर्थ या मूलमंत्राचा जप करावा, आई भगवतीचं स्मरण करावं. आई भगवतीचा जो मूलमंत्र आहे नवारण मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या मंत्राचा जप करावा आणि श्री स्वामी समर्थ आणि श्री भगवती म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा आणि प्रकृती यांची पूर्ण कृपा प्राप्त करून घ्यावी, म्हणजे आपलं जीवन निश्चितपणे आनंददायी आणि सुखी होईल, समाधानी होईल, आपलं सकल मनोरथ होईल आणि आपल्या जीवनाचं सार्थक होईल. श्री स्वामी समर्थ.